नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला लपथप चिकन बनवून दाखवणार आहे। त्यासाठी 1 ते 1.25 किलो चिकन आहे बघा, स्वच्छ धुवून घेतलेला आहे। त्यासाठी मसाला 2 कांदे बघा मी जाळीवर भाजून घेतलेले, अशा प्रकारे जाळी असते, आणि 1 टमाटर एवढंसं सुक्क खोबरं घेतलेलं आहे बघा, अर्धा इंच आलं आणि 1 मोठ्या आकाराचं टमाटर सुद्धा मी जाळीवर भाजून घेतलेलं आहे। तर हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करायचे। तर हे जे कांदा आहे ना, तर ह्याचं वरचं जे जळलेलं असतं ना, जे आपण भाजताना करपतं, ते आपण एका साईडला काढून घेणार आहे। हे बघा असं टमाट्याचं सुद्धा काढून घ्यायचं, अशा पद्धतीत बघा काढून घ्यायचं। जेवढं जळलेलं जास्त आहे ना, कांदा गोल गोल फिरवून असं कापायचं आणि भाजायचं, मस्त भाजला जातो जाळीवर। जेवढं निघतंय तेवढं काढायचं बघा, अशा पद्धतीत मी काढून घेतलेलं आहे। तर हे पण काढून घेते। हे बघा जेवढं करपलेलं होतं ना, तेवढं मी टमाट्याचं, दोन्ही कांद्याचं आणि हा एवढंसं बघा खोबरं घेतलेलं आहे। 1 गड्डी लसूण घेतलाय, अर्धा इंच आलं आहे आणि कोथिंबीर आहे। हा एवढा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे। मसाला बघा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। चिकन म्हटलं की थोडंसं तेल जास्तच टाकायचं, ते 1 पळी टाकलेलं आहे आणि गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा तेजपत्ता आणि जो मसाला आपण मिक्सरला बारीक केला होता ना, तो टाकून द्यायचा सगळा आणि हे परतून घेऊया थोडंसं। मसाला बघा 1 मिनिटभर परतून घेतलेला आहे, कारण आपण भाजलाय त्यामुळे जास्त परतायची गरज नाही। जिरे धने पावडर अर्धा चमचा, थोडीशी हळद टाकायची, मिक्स करून घेऊया। पहिले थोडंसं परतायचं, हलकंसं परतून घेतलंय बघा, तेल सुटायला लागलेलं आहे। जास्त काय परतलेलं नाहीये, कारण आपण हा मसाला भाजलाय त्यामुळे जास्त परतायची गरज नाहीये। थोडंसं हलकंसं केलं की, आणि फास्ट गॅस आहे। आता ह्याच्यामध्ये बघा कांदा लसूण मसाला, मी कांदा लसूण मसाला घरी कसा बनवायचा ती पण रेसिपी टाकलेली आहे घरच्या घरी। आणि ह्याच्यामध्ये गरम मसाला पावडर, आपल्या चॅनलवर सगळे गरम मसाल्याचे पावडर आहेत बघा। आता हे 1 ते 2 मिनिट आपण परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे बघा, अशा पद्धतीत बघा तेल सुटायला लागतं मसाल्याला, परतून घ्यायचं चांगलं। आता ह्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया, स्वच्छ धुवून घ्यायचं चांगलं चिकन, आणि आता हे मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतले, आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं। तर बघा हे मी मोठ्या मिठाचा वापर करते, तुम्ही छोट्या मिठाचा केला तरी चालेल। आता हे हलवून घेऊया आपण, मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण 1 10 मिनिटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅस बारीक करूया। 10 मिनिटं झालेत बघा, मी बारीक गॅसवर ठेवलं होतं, तर एवढं पाणी सुटलेलं आहे बघा। अशा पद्धतीत आपण मोठ्या मिठाचा वापर केला होता। तर पहिलं हलवून घेऊया, कारण आपण मसाला वगैरे टाकल्यानंतर सुटतं पाणी। आता मी ह्याच्यामध्ये काय करणार आहे, थोडंसं गरम पाणी वतणार आहे। तर मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा कोमट पाणी घेतलं होतं, ते आता मी ह्याच्यात टाकून देणार आहे। आता ह्याला आपण पहिलं हलवून घेऊया। हलवून घेतलेला आहे, गॅस बारीक केलेला आहे। तर बारीक गॅसवर आपण हे शिजवून देऊया। 15 मिनिटं झाले तर बघा, मी झाकून ठेवलं होतं बारीक एकदम गॅसवर, एवढं बघा पाणी सुटतंय। वरनं आपण थोडंसं पाणी पण टाकलं होतं, कोमट पाणी टाकलं होतं। तर अशा पद्धतीचं लपथप चिकन एकदम मस्त असं शिजलेलं आहे बघा। त्याला काय लय वेळ लागत नाही शिजायला, 20 ते 30 मिनिटं, म्हणजे अर्ध्या तासाच्या आतच रेसिपी होते ही। तर मी खूप साऱ्या चिकनच्या रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलेल्या आहेत, ही पण करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।